नमस्कार मित्रांनो, मी मितेश राणे तुमचं स्वागत करतो मराठी सर्व्हिस या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की जर तुम्ही फार्मसीला असाल किंवा हॉटेल मॅनेजमेंट तुम्हाला 12वी नंतर करायचं असेल किंवा टेक्निकल डिप्लोमा करायचा असेल तर तुम्ही फॉर्म कसा भरू शकता. तर हा फॉर्म पूर्ण डिटेल्स मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पूर्ण तुम्हाला जो फॉर्म आहे तो तुम्हाला लाईव्ह इथे भरून दाखवणार आहे, कसा तुम्ही भरू शकता फॉर्म. आणि ह्याची जी तारीख आहे ती 2 ऑगस्ट लास्ट तारीख आहे मित्रांनो, 2 ऑगस्ट लास्ट तारीख आहे. तर खूप उशिरा मी हा व्हिडिओ बनवतो आहे, कारण ही वेबसाईट होती ती थोडी लोड होत नव्हती त्याच्यामुळे. तर काही हरकत नाही, जर तुम्ही लवकरात लवकर भरला नसेल फॉर्म तर अशा प्रकारे भरून घ्या, कारण 2 ऑगस्ट लास्ट तारीख आहे मित्रांनो. 2 ऑगस्टनंतर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. 2 ऑगस्टनंतर हे जो तुम्ही फॉर्म भरलेला असेल तो तुमचा व्हेरीफायसाठी जाईल. तर लवकरात लवकर हा फॉर्म भरायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी लाईव्ह प्रोसेस दाखवणार आहे, कसा तुम्ही फॉर्म इथे भरू शकता. तर चला आपल्या लॅपटॉप स्क्रीनवर आणि पाहूया की तुम्ही हा फॉर्म कसा भरू शकता. जर तुम्ही मित्रांनो जर तुम्ही फार्मसीला जायचं असेल, दुसरं म्हणजे हॉटेल मॅनेजमेंटला जायचं असेल आणि तिसरं म्हणजे तुम्हाला टेक्निकल डिप्लोमा कुठचा देखील करायचा असेल तर तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. तर चला आपण बघूया. तोपूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर मराठी सर्व्हिसला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला आपल्या लॅपटॉप स्क्रीनवर पाहूया स्टेप बाय स्टेप प्रोसिजर की कसं तुम्ही फॉर्म कंप्लीट करून जे आहे तुमचं फॉर्म जो आहे प्रिंट काढू शकता. तर चला तर आपल्या लॅपटॉप स्क्रीनवर. मित्रांनो, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन एक लिंक ओपन करायची आहे. लिंक ओपन केल्यावर तुम्हाला अशा प्रकारे लिंक दिसेल. ही तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये आणि लॅपटॉपवर देखील सुद्धा ओपन करू शकता. जर तुम्ही ऑलरेडी रजिस्टर केलेलं असाल तर ऑलरेडी रजिस्टर या पर्यायावर क्लिक करा, नाही तर तुम्हाला इथे न्यू रजिस्ट्रेशन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशन पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव, तुमच्या आईचं नाव, तुमचं जे लिंग जेंडर असेल, त्यानंतर तुमची जन्मतारीख इथे तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर तुमचा धर्म, त्याच्यानंतर तुमचं रिलिजन, कास्ट हे सगळं तुम्हाला टाकायचं आहे. मदर लँग्वेज निवडायची, तुमचा ॲड्रेस तुम्हाला पूर्ण फिलअप करायचं आहे, ईमेल आय डी टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इथे चांगला असा स्ट्रॉंग असा पासवर्ड निवडून सेव्ह आणि प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सेव्ह आणि प्रोसीड या बटनावर क्लिक कराल तसं तुमच्या मोबाईल नंबरवर आणि तुम्ही ईमेल आय डीवर एक तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर दिला जाईल व पासवर्ड दिला जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा होम पेजवर यायचं आहे आणि तुम्हाला इथे ऑलरेडी रजिस्टर ऑप्शन जो दिसतो आहे त्यावर क्लिक करून तुम्हाला करायचं. त्यापूर्वी आपण इथे शेड्यूल आपण पाहून घेऊया. क्लिक हेअर मी करतो आणि तुम्हाला शेड्यूल दाखवतो. तुम्ही कुठच्या तारीखपर्यंत फॉर्म भरू शकता. तोपर्यंत तुम्हाला इथे ऑलरेडी रजिस्टर या बटनावर क्लिक करून इथे तुम्हाला ॲप्लिकेशन आय डी टाकायचा आहे आणि त्यानंतर तुमचा जो पासवर्ड असेल तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर आपण तो पासवर्ड फिलअप करून घेऊया आणि साइन इन बटनवर क्लिक करूया. तोपर्यंत इथे पहा की जे तोपर्यंत पहा इथे की जे आपण इथे हे केलं होतं, ओपन केलं होतं PDF, तिथे पाहू शकता 2 तारीख जी आहे 2 ऑगस्ट लास्ट तारीख आहे मित्रांनो. तर तुम्ही लवकरात लवकर हा फॉर्म भरा. 2 तारीख ही लास्ट आहे. जे महाराष्ट्रामध्ये आहे त्यांच्यासाठी 2 तारीखनंतर 2 ते 5 तारीखपर्यंत तुम्हाला हा जो आहे तुमचा फॉर्म व्हेरीफाय केला जातील आणि 5 तारीखला तुमची पहिली मेरिट लिस्ट म्हणजे प्रोव्हिजनल लिस्ट लागेल. कॉलेज वाईज तुम्हाला निवडलं जाईल अशी तुम्हाला इथे दिलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही हे पूर्ण पाहू शकता. इथे पाहिल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता जी लास्ट तारीख आहे डिस्प्ले फायनल लिस्ट तुमची 10 तारीखला आहे मित्रांनो, 10 ऑगस्ट अशा प्रकारे इथे तुम्हाला दिसत आहे. तर 10 ऑगस्टच्या आधी तुम्हाला ही सगळी प्रोसिजर करायची आहे. पण हा फॉर्म भरण्याची लास्ट तारीख आहे ती म्हणजे 2 ऑगस्ट. 2 ऑगस्टच्या आधी फॉर्म भरा. तर तुम्हाला लॉग इन केल्यानंतर तुम्हाला असा फॉर्म दिसेल. तर तुम्हाला काय करायचं, सुरुवातीला हे मी ऑलरेडी भरलेलं आहे अर्ध म्हणून असं दिसतं आहे, पण मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवत आहे. सुरुवातीला तुम्हाला काय करायचं, तुम्हाला सुरुवातीला असा फॉर्म दिसेल. तुम्ही जे पहिली रजिस्ट्रेशन करताना माहिती भरली असेल ती तुम्हाला इथे दिसेल. ते तुम्हाला फक्त रिचेक करायचे आहे की सगळी माहिती सरळ आहे की नाही, सगळं तुम्ही टाकलं ते बरोबर आहे की नाही. तुम्हाला इथे फक्त तुमचं इन्कम ॲड करायचं आहे. जे तुमचं इन्कम असेल ते ह्या लिस्टमध्ये तुम्ही ॲड करू शकता. तर चला तर आपण इथे इन्कम आपल्याला निवडून घेऊया. त्यानंतर तुम्हाला इथे टिकमार्क व चेकमार्कवर क्लिक करून मोबाईल नंबर वगैरे सगळं टाकून तुम्हाला इथे खाली तुमचा ॲड्रेस टाकायचा आणि त्यानंतर इथे सेव्ह आणि प्रोसीड या बटनवर क्लिक करून तुम्हाला पुढे जायचं आहे. तर आपण चला सेव्ह आणि प्रोसीड या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या पुढे असा दुसरा ऑप्शन येईल, इथे पाहू शकता. तर तुम्हाला इथे 3 ऑप्शन दिलेले आहेत. तर आता तुम्ही फार्मसी करत असाल तर फार्मसी निवडा, हॉटेल मॅनेजमेंट करायचं असेल हॉटेल मॅनेजमेंट निवडा, किंवा इतर टेक्निकल डिप्लोमा करायचं असेल तर तुम्ही इथे टेक्निकल निवडू शकता. तर आपण इथे फार्मसी निवडून इथे सेव्ह आणि प्रोसीडवर क्लिक करूया, कारण मी हा फार्मसीसाठी फॉर्म भरतो आहे. त्यानंतर तुम्हाला सेव्ह आणि प्रोसीडवर क्लिक केल्यावर असा ऑप्शन दिसेल. यामध्ये जर तुम्ही महाराष्ट्रामधून असेल तर तुम्हाला इथे फक्त पहिला ऑप्शन निवडायचा आहे. जर तुम्ही महाराष्ट्रामधून असाल तर, महाराष्ट्र व्यतिरिक्त असाल तर तुम्हाला बाकीचे ऑप्शन निवडायचे आहेत. तर त्यानंतर सेव्ह आणि प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे असा ऑप्शन दिसेल
कॅटेगरी डिटेल्स. तर तुमची कॅटेगरी जी असेल ते तुम्हाला निवडायची ज्या जिल्ह्यात तुम्ही असाल ते तुम्हाला जिल्हा इथे निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका निवडायचा आहे 2 नंबरच्या कॉलममध्ये आणि तालुका निवडल्यानंतर जिथे तुम्ही 10वी 12वी पास झाला ते तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं कॅटेगरी निवडायची आहे. जो ओपन असेल ओपन इन्कम निवडायचं आहे आणि तुमची कास्ट ते निवडायची आहे. जर तुम्ही WPF म्हणून असाल विकर सेक्शनमध्ये असाल तर तुम्हाला येस नो करायचं आहे. आर्थिकदृष्ट्या मागासवर्गामध्ये असाल तर त्यानंतर तुम्हाला इथे सेव्ह आणि प्रोसीडवर बटनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह आणि प्रोसीडवर बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा ऑप्शन येईल. तर तुम्हाला इथे अपंगत्व असेल तर तुम्ही इथे तुमचं अपंगत्व इथे निवडू शकता. जर अपंगत्व नसेल तर इथे तुम्हाला काही निवडायची गरज नाही. म्हणजे तुम्हाला डिसेबिलिटी तुमची इथे निवडायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे फी माफच्या योजनेमध्ये भाग घ्यायचा आहे का, तर एस असेल तर एस करा, नाही तर नो करा. जर तुमच्यावर ते डिपेंड्स आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही अनाथ आहात का हे सगळं तुम्हाला द्यायचं आहे. एस नो करायचं आहे. त्यानंतर सेव्ह आणि प्रोसीड बटनवर क्लिक करायचं आहे. जसं सेव्ह आणि प्रोसीड बटनवर क्लिक कराल तर तुम्हाला इथे क्वालिफिकेशन म्हणजे तुम्ही शिक्षण किती वेळ झालं आहे तुमचं ते सगळं तुम्हाला द्यायचं आहे. तर तुम्हाला इथे 10वीचा बोर्ड निवडायचा आहे. जर तुम्ही महाराष्ट्र बोर्डातून असाल तर इथे महाराष्ट्र बोर्ड निवडा आणि तुमचं बैठक क्रमांक, तुमचं इयर ऑफ पासिंग, कुठच्या वर्षी पास झाला, तुमचे मार्क्स, तुमचे पर्सेंटेज हे सगळं टाका आणि त्यानंतर तुम्हाला इथे 12वीचं तुमचं कॉलेजचं नाव टाका. त्यानंतर 12वीचा बोर्डाचं नाव टाका. 12वीचं उत्तीर्णचं वर्ष म्हणजे कितव्या वर्षी तुम्ही पास होणार आहात, म्हणजे ह्याच वर्षी तुम्ही पास होणार आहात ते तुम्हाला तिथे टाकायचं आहे. आणि 12वीची जी शाखा असेल सायन्स ती ऑलरेडी आलेली असेल आणि 12चा सीट नंबर टाकून सेव्ह अँड प्रोसीड बटनवर क्लिक करायचं आहे. हे तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमची माहिती जतन केली जाईल, सेव्ह केली जाईल. माहिती सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला पुढचा ऑप्शन अशा प्रकारे दिसेल. तर इथपर्यंत मी फॉर्म भरला होता. आता याच्या पुढचा फॉर्म तुला दाखवतो. इथे तुम्हाला काय करायचं आहे, एक फोटो तुमचा आणि तुमची सही इथे अपलोड करायची. तर फोटो अपलोड करण्यासाठी इथे पॅराग्राफ जो आहे फोटोग्राफ निवडायचा आहे आणि असा ऑप्शन येईल. त्यामध्ये तुम्हाला पहिला जो ऑप्शन आहे फाईलचा तिथे तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता. इथे फाईलवर क्लिक केल्यावर तुमचा इथे फोटो तुम्ही निवडून घ्या. फोटो निवडल्यानंतर तुम्हाला इथे काय करायचं, मी ऑलरेडी इथे फोटो निवडला आहे. साईनचा फोटो तुम्हाला दाखवतो आणि त्यानंतर तुम्हाला इथे सेव्ह करायचं आहे, अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सेव्ह आणि प्रोसीड बटनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह आणि प्रोसीड बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर दुसरा ऑप्शन आहे की तुम्हाला इथे डॉक्युमेंट्स अपलोड करायचं आहे. तर इथे मॅन्डेटरी डॉक्युमेंट असे आहेत की तुम्हाला इथे एज नॅशनॅलिटी, तुमचं जर नॅशनॅलिटी म्हणजे राष्ट्रीयत्व भारतीय हा ते तुम्हाला इथे अपलोड सर्टिफिकेट करायचं. जर सर्टिफिकेट नाही नसेल तर त्यांनी 3 ऑप्शन दिले आहेत. ते म्हणजे एक म्हणजे तुमचं शाळा सोडायचा दाखला तुम्ही अपलोड करू शकता. दुसरं तुमच्याकडे पासपोर्ट असेल तर पासपोर्ट अपलोड करू शकता आणि तिसरं म्हणजे तुमचा जन्माचा दाखला. ही मस्त तुम्हाला सवलत दिली आहे. जर तुमच्याकडे इंडियन नॅशनॅलिटी सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही ह्या एकापैकी एक करू शकता, पण त्यावर तुम्हाला इंडियन असं म्हणजे भारतीय असं लिहिलेलं असायला पाहिजे. तर हे आहे इंडियन नॅशनॅलिटी सर्टिफिकेटसाठी. त्यानंतर दुसरं आहे ते म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट तुमच्याजवळ असायला पाहिजे. ते डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर तुम्हाला नॉन क्रिमिनॅलिटी सर्टिफिकेट, जर तुमची कास्ट असेल, जात असेल तर तुम्हाला नॉन क्रिमिनॅलिटी सर्टिफिकेट इथे पाहिजे. तर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट तुम्ही काढून घ्या. त्यानंतर तुम्हाला खाली जायचं आहे आणि तुम्हाला इथे 3 डॉक्युमेंट्स तुमचे अपलोड करायचे आहेत. त्यासाठी पहिल्यावर क्लिक करून तुमचा इथे अपलोड करून घ्यायचं आहे आणि लास्टला तुमचा लास्टचा जो ऑप्शन आहे अपलोडचा त्यावर क्लिक करून तुमचे डॉक्युमेंट्स इथे अपलोड करून घ्या. तर इथे पहा मी सगळे डॉक्युमेंट्स इथे अपलोड करून घेतलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला सेव्ह आणि प्रोसीड बटनवर क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो फॉर्म आहे तो सेव्ह होईल. त्यानंतर इथे ॲप्लिकेशन फी बघू शकता तुम्ही की इथे 400 रुपये ॲप्लिकेशन फी दाखवत आहे. तर तुम्हाला काय करायचं इथे चेक करायचं टिकमार्क. त्यानंतर तुम्हाला इथे 400 रुपये फी दाखवेल. त्यानंतर तुम्हाला इथे प्रोसीड टू पेमेंट या बटनवर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. मित्रांनो 400 रुपये खूप कमी आहेत. लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या. प्रोसीड टू बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे हा असं ऑप्शन दिसेल त्यावर तुम्हाला प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की हा माझा मी पेमेंट करून घेतो. इथे तुम्हाला UPI तुमचं डेबिट कार्ड तुम्ही जे पाहिजे असेल ते तुम्ही निवडू शकता आणि इथे पेमेंट करू शकता. तर मी इथे गुगल API निवडतो आणि माझी गुगलची ID टाकतो आणि मी इथे पेमेंट करून घेतो. पेमेंट करून झाल्यावर तुमच्यासमोर असा ऑप्शन येईल. तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक OTP पाठवण्यात येईल. तो तुम्हाला इथे OTP टाकायचा आहे आणि व्हेरीफाय OTP सबमिट ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करायचं आहे. जसं तुमचं व्हेरीफाय सबमिट होईल तसं तुमचा इथे ॲप्लिकेशन फॉर्म दिसेल. तुमचं ॲप्लिकेशन इथे सक्सेसफुल झालेलं आहे. इथे पाहू शकता पूर्ण तुम्हाला इथे डिटेल्समध्ये मी सांगितलेलं आहे. तुम्हाला असं ॲप्लिकेशन तुमचा फॉर्म दिसेल. तुम्ही इथे चेक करू शकता, सगळी डिटेल्स चेक करू शकता. त्यानंतर खाली प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म असा ऑप्शन आहे, त्यावर तुम्ही प्रिंट करू हा फॉर्म तुमच्यासमोर ठेवू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुमच्या मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.